गूळ किंवा साखर तुम्हाला चालत नसेल तर ही नैसर्गिकरित्या गोडवा देणारी खारकेची पूड तुमच्यासाठी वरदानच आहे. तुम्हाला जर डायबिटीज, शुगर सारखे आजार असतील, तुम्ही जर वजन कमी करत असाल, अजिबात साखर किंवा गूळ चालतच नसेल, तशी ही साखरेप्रमाणे तुम्ही वापरू शकता. शिवाय थंडीचे गुलाबी दिवस सुरू झालेले आहे. मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, अळीवाचे लाडू असे वेगवेगळे लाडू तुम्हाला खूप जास्त खायला आवडतात, पण गूळ किंवा साखर चालत नसेल तरी सुद्धा तुम्ही हे सगळे प्रकार ही पूड वापरून तयार करू शकता. नैसर्गिक गोडवा दिल्यामुळे चवीला अगदी छान लागतात आणि सगळ्या वयोगटाला चालू शकतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अशी टिप, तसं बघायला गेलं तर बाजारात 2 प्रकारचे खारीक आपल्याला मिळतात. एक थोडीशी तपकिरी हलक्या लाईट रंगाची आणि थोड्याशा गडद किंवा चॉकलेटी काळ्या रंगाची, असे 2 मिळतात. आता तुम्हाला जी उपलब्ध होईल, तुम्हाला जी आवडेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. फक्त खारीक घेताना छान भरीव, मस्त गुबगुबीत अशी गाभेदार आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे याची पावडर व्यवस्थित निघते आणि यामध्ये गोडवासुद्धा बऱ्यापैकी असतो. अशी आपण इथे काळी खारीक अर्धा किलो प्रमाणात घेतलेली आहे. काळी खारीक कशी असते ना, त्यामध्ये नैसर्गिक गोडवा थोडा जास्त असतो, चवीला छान लागते, थोडी गावरान असल्यामुळे याचे लाडूसुद्धा अगदी छान होतात. आता बऱ्याचदा काय होतं, बाजारातून आणल्यानंतर थोडीशी नरम असते, थोडंसं मॉइश्चर लागलेलं असतं, कारण पॅकेटमध्ये भरून ठेवलेलं असतं. मग अशा वेळेस तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर थोडा वेळ 1-3-4 तास तुम्ही उन्हामध्ये पसरून ठेवू शकता. नसेल उन्हाची सोय तर घरातल्या छोट्याशा कढईमध्ये तुम्ही ही खारीक भाजून घेऊ शकता. भाजल्यामुळे तसा काय फायदा होतो माहिती आहे का, एक तर वर्षभर टिकायला मदत होते, कडक असल्यामुळे फोडायला अगदी सोयीस्कर जातं आणि थोडंसं नरम किंवा मॉइश्चर असल्यामुळे खराबसुद्धा ही पावडर होत नाही. म्हणूनच साधारणतः मोठ्या आचेवर 3 ते 4 मिनटं अगदी तळापासून ढवळत खारीक आपण मस्त भाजून घेणार आहोत. खारीक भाजत असताना अजिबात करपू द्यायचं नाही, रंग बदलायचं नाही, नाही तर खारीक पावडर ना थोडीशी कडवट लागू शकते. म्हणून फक्त हलका हलका गव्हाळ रंग झाला की आपण गॅस बंद केलेला आहे. 1-2-2.5 मिनटं मोठ्या आचेवर आपण हे भाजून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तव्यावर सुद्धा मस्त पसरून तुम्ही भाजून घेऊ शकता, त्यावर आणखीन छान भाजता येईल. आता यावरच थोडंसं पसरून आपल्याला साधारणतः 1-5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. असं केलं की काय होतं, कढई चांगली गरम असल्यामुळे खारीक कडक व्हायला मदत होतं. 5-6 मिनिटानंतर एका ताटावर काढून संपूर्ण आपण भाजल्यानंतर हलकासा रंग गडद होतो आणि यामध्ये साखर रिलीज होते. पहिल्यापेक्षा भाजल्यानंतर साखरेचा यामध्ये गोडवा चांगला उतरतो, म्हणून असे बरेचसे फायदे आहेत. तसे हे आपण भाजून चांगली गार करून घेतली. आता आपल्याला फायनल ही फोडून घ्यायची आहे. त्यासाठी घरातली एखादी ज्यूट किंवा कापडी पिशवी वगैरे असते ना, ती घेऊ शकता किंवा जाड नॅपकिन घरामध्ये असतो, किचन नॅपकिन, त्यामध्ये तुम्ही करू शकता. एखादं तुमच्याकडे कापड वगैरे जुनं असेल ते स्वच्छ धुवून त्यामध्ये तुम्ही करू शकता. त्यावर आपल्याला ही सगळी खारीक घालायची, याची छान पोसुंडी करायची. तुमच्याकडे नॅपकिन नसेल तर ज्यूटची किंवा कापडी पिशवीमध्ये घालून तुम्ही ही फोडून घेऊ शकता. याची छान पुरसुंडी केली की घरामध्ये जो आपला हातोडी वगैरे असते त्याने तुम्ही ही फोडून घेऊ शकता. पूर्वी आम्ही आमच्या आजीला बघायचो, मोठी उकळ होती आमच्या घरी आणि उकळीमध्ये ते चांगलं कुटलं जायचं आणि त्यामध्ये अगदी एका तासात 5-6 किलो खारीक फोडली जायची. पण हल्ली फ्लॅट सिस्टीम आहे, तर तुमच्याकडे जर उकळ किंवा खलबत्ता वरवंटा असेल त्यामध्ये तुम्ही फोडू शकता. आता नसेलच आपल्याकडे तर या पद्धतीने कॉटनच्या कापडामध्ये पिशवीमध्ये घालून तुम्ही हातोडीने किंवा वरवंट्याने एखादं जड किंवा काही दगड वगैरे असेल त्याने तुम्ही फोडून घेऊ शकता. चांगली भाजून घेतल्यामुळे खारीक आपली चांगली कडक होते आणि फोडायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. साधारणतः 10-12 मिनिटात ही अर्धा किलो संपूर्ण खारीक आपण अशी ओबडधोबड फोडून घेतलेली आहे. तर कुठे एका खारकेचे 2 तुकडे, कुठे 4 तुकडे, कुठे चेपल्यासारखी, पण अशी ही खारकेपासून बी वेगळ्या झाल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. आणि हे काम अगदी 10-12 मिनिटात आपण अर्धा किलो खारीक तयार करून घेतलेली आहे. अशी खारीक फोडण्याची सोपी पद्धत. आता फोडलेल्या खारकेमध्ये आत बी असते, तर ती बी आपल्याला यापासून वेगळी करायची. तर सगळ्या खारकीची बी आपण वेगळी करून घेणार आहोत. काही याला चिटकून बसली तर काही तळाला जाऊन बसलेली आहे. तशी ही सगळ्या बी आपण काढून घेणार आहोत. आणि देठाचा वर भाग असतो ना, तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण हे खाताना थोडंसं कचकच लागू शकतं. आता विकत जी आपण खारीक पूड खातो ना, त्यामध्ये हे सगळं वापरलं जातं, मशीनमध्ये त्याची पावडर केली जाते. पण घरातल्या घरात अगदी हायजेनिक पद्धतीत अशी आपण सगळी काढून घेतली आणि असं हे बी आणि देठाचा भाग असा आपण टाकून देणार आहोत. आता फोडलेली खारीक थोडी मोठी मोठी वाटत असेल तर हाताने तुम्ही असे तुकडे करून घेऊ शकता, सुरीने सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेऊ शकता. अशीच वापरली तरी सुद्धा चालू शकेल, कारण बऱ्यापैकी ही कडक आहे.
आता पुन्हा येऊ गॅसकडे. गॅसवर एक कढई पुन्हा सेम गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. आता फोडलेली खारीक थोड्याशा तुपामध्ये 1-2 मिनटं चांगली भाजून घेतली की असे आयुर्वेदिक सुद्धा आपल्याला फायदे मिळतात. पचायला हलकी जाते, त्याला बुरशी लागत नाही, शिवाय कडक झाल्यामुळे मिक्सरला सुद्धा बारीक पूड होते. असे बरेचसे फायदे असल्यामुळे फक्त तूप घालून थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि वर खाली करत मध्यम आणि मोठ्या आचेवर साधारणतः 1-2-2.5 मिनटं आपण भाजून घेतली. आता तुम्हाला जर साखर किंवा गूळ चालत नसेल तर साखरेप्रमाणे तुम्हाला ही खारीक पूड वापरायची असेल तर हे सगळं करा, कारण आतपर्यंत चांगली भाजून घेतल्यामुळे एक तर पचायला हलकी जाते, बुरशी न लागल्यामुळे खराब होण्याचं टेन्शन नाही. म्हणून थोडीशी प्रोसेस मोठी आहे, पण या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलला 2-2.5 मिनटानंतर आपण ही अशी भाजलेली खारीक काढून घेणार आहोत. अगदी छान खरपूस आणि सगळ्या घरात मस्त खारकेचा सुगंध पसरला आहे. खाली काढून घेतली की एक 10-15 मिनटं संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूटमध्ये हे खारकेचे तुकडे खायला आवडत असतील तसे हे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर अगदी व्यवस्थित राहतात. आपण याची छान बारीक पूड करून घेणार आहोत. त्यासाठी घरातलं हे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. स्वच्छ कोरडं असावं. छोट्या भांड्यामध्ये छान बारीक पूड तुम्हाला तयार मिळते. संपूर्ण गार झालं की थोडं थोडं आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या मोठ्या भांड्याच्या तुलनेत छोट्या भांड्याला धार तशी जास्त असते आणि याने पूड आपली अगदी बारीक मस्त होते. मिक्सरला फिरवत असताना चालू बंद करत आपल्याला करून घ्यायचं आहे. एकसारखा मिक्सर अजिबात आपल्याला फिरवायचं नाही, त्याने मिक्सरला अडकल्यासारखी होते आणि अजिबात तुमची पावडर होणार नाही. 3 बॅचमध्ये अशी ही पावडर आपण करून घेतली आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं बारीक किंवा मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घरामध्ये ही पूड केली की मिक्सरची पाती खराब होण्याची शक्यता असते, तुटण्याची शक्यता असते. तुम्ही इथे बघू शकता अजिबात आपलं असं काही झालेलं नाही. अगदी सगळी 3 बॅचमध्ये आपण ही अर्धा किलो खारकेची पूड करून घेतली आहे. आणखीन एकदम तुम्हाला फाईन हवी असेल तर थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं, एखादा तास, नंतर पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायची. थोडी कडक, कुरकुरीत, खुसखुशीत झाल्यामुळे छान मिक्सरला बारीक त्याची फाईन पावडर होईल. पण मला तशी अजिबात गरज वाटत नाही. अशी ही तुमची अगदी घरच्या घरी हायजेनिक आणि सोप्या पद्धतीत खारीक कशी फोडावी, अगदी सोप्या पद्धतीत खारीक पूड कशी करायची तयार झालेली आहे. एकदाच करून ठेवलं की फ्रीजमध्ये एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही अगदी 1-1.5 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता. ज्यामध्ये तुम्हाला साखर, गूळ चालत नसेल तशी ही साखरेप्रमाणे तुम्ही ही पूड वापरू शकता. कोणत्याही प्रकारच्या गोडाच्या पदार्थात, चहामध्ये किंवा एखाद्या लाडवाच्या प्रकारांमध्ये सगळ्यांमध्ये साखरेप्रमाणे तुम्ही हे वाढवू शकता. आता यापासून वेगवेगळे लाडूचे प्रकार, वेगवेगळे प्रकार तुम्हाला मी दाखवणार आहे, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे हे सगळे प्रकार तुम्हाला बघता येईल. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.